नमस्कार. आज आपण पाहूया गुढीपाडवा सणाची माहिती. मराठी वर्षातील पहिला महिना म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा हा या महिन्याचा पहिला दिवस. या दिवसापासून नवीन वर्षाची सुरुवात व चैत्र नवरात्र सुरू होते. म्हणून या दिवसाचे महत्त्व धार्मिकदृष्ट्या आगळे आणि वेगळे आहे. चैत्र महिना म्हणजे नवचैतन्याचे दिवस व नव्या वर्षातील पहिला सण गुढीपाडवा. विशेष म्हणजे वसंत ऋतूची सुरुवात याच दिवशी होते. म्हणून या सणाला ऋतुराज म्हणून संबोधतात. कारण याच ऋतूत वृक्षवेलींना पालवी येते. आमराईत कोकिळेचा कुहू कुहू असा मंजूळ आवाज कानी पडतो. फळाफुलांना बहर आलेला असतो. तेव्हा म्हणावेसे वाटते, चैत्र माशी तजेल पालवी घेऊन आली वनराई. अमृत तरुवर कोकिळ गाते वसंत ऋतूची नवलाई. वर्षातील 3.5 मुहूर्तापैकी हा पहिला पूर्ण शुभमुहूर्त असून वर्षातील अत्यंत शुभ दिवस असतो. म्हणून या दिवशी मंगल कार्याचा शुभारंभ करतात. ज्या वर्षाचा प्रथम दिवस मंगल त्याचे संपूर्ण वर्षही मंगल असते. म्हणून ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवटही नेहमी चांगलाच असतो. शालिवाहन शकाचा प्रारंभ गुढीपाडव्यानेच होतो. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवा उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण म्हणजे सोने खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासून राम जन्मोत्सवाचा कार्यक्रमसुद्धा प्रारंभ होतो. हिंदू धर्माच्या नवीन वर्षाची सुरुवात मराठी चैत्र महिन्याने व गुढीपाडव्याने होत असते. म्हणून घरोघरी दारात गुढ्या उभारून सर्व कुटुंबीय आनंदाने नववर्षाचे स्वागत करत असतात. मांगल्याचा सण वर्षाचा आनंद लाभो वर्षभरी. गुढी उभारून स्वागत करूया नववर्षाचे घरोघरी. ब्रह्मदेवाने ही सृष्टी चैत्र शुक्ल प्रतिपदेस निर्माण केली व सत्ययुगाला सुरुवात झाली. याच दिवशी शालिवाहन राजाने शत्रूवर विजय मिळवला. तसेच देव व असुर यांच्यात झालेल्या संग्रामात देव विजयी झाले व तो दिवस हाच होता. श्री प्रभू रामचंद्राने 14 वर्ष वनवास भोगून वालीचा व लंकेच्या रावणाचा वध करून विजयी होऊन ज्या दिवशी अयोध्यात परत आले तो दिवस हाच. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस होता. म्हणून लोकांनी अयोध्या नगरीत घरोघरी गुढ्या उभारल्या, तोरणे उभारून आनंद व्यक्त केला. म्हणून मंगलमय वातावरणात गुढीपाडवा हा सण दरवर्षी घरोघरी साजरा केला जातो. यालाच वर्ष प्रतिपदा असेही म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर उठून मंगल स्नान करावे व घर अंगण सारवून स्वच्छ करावे. रांगोळ्या घालाव्यात. नवीन वस्त्रे नेसून दरवाजाला आंब्याच्या पानांचे व फुलांचे तोरण बांधावे. सर्वात प्रथम तुम्ही मध्यम उंचीची आणि आकाराची लाकडाची काठी घ्या. या काठीच्या टोकाला तुम्ही एखादा तांबडा किंवा पिवळा अथवा नारंगी रंगाचा कपडा अथवा साडी बांधा. त्याला सोनेरी अर्थात जरीचे काठ असतील तर उत्तमच. काळ्या रंगाचा कोणताही कपडा यासाठी वापरू नये. आंब्याची पाने आणि कडुलिंबाची पाने या साडी आणि कपड्याभोवती गुंडाळा. यानंतर झेंडूच्या फुलांचा हार याभोवती व्यवस्थित बांधा. त्यात साखरेच्या बत्ताशांची माळ अडकवा. यानंतर काठीच्या टोकावर पितळी किंवा तांब्याचा अथवा चांदीचा तांब्या उपडा घाला. यानंतर आपल्याकडे असणाऱ्या उंच ठिकाणी ब्रह्मध्वजाचे प्रतीक समजण्यात येणारी ही गुढी चांगल्या भावनेने आणि अतिशय सन्मानाने आणि आनंदाने तुम्ही उभारा. बांबूची नवी उंच काठी घेऊन तिच्या वरच्या टोकात शक्यतो तांबडे वस्त्र व फुलांची माळ घालून तांब्याला गंध, चंदन, हळद, कुंकू यांचे पठ्ठे काढावेत व तांब्या उलटा करून काठीत घालून बांधावा. गुढी घरातून पाहिल्यास उजव्या बाजूला अंगणात पाटावर उभी करावी व गुढी घराच्या खांब्याला घट्ट बांधून नंतर फुलांची माळ बांधावी. गुढी हे विजय आणि आनंदाचे प्रतीक म्हणून ती उंच असते. सर्व देवांची पूजा झाल्यावर नंतर ब्रह्मध्वजाय नमः किंवा इंद्रध्वजाय नमः असे म्हणून षडोपचारे गुढीची पूजा करावी व सर्व देवतांना गोड पदार्थ म्हणून वरण भात व खिरीचा नैवेद्य दाखवावा. रीतिरिवाजाप्रमाणे गुढीला नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. गुढीपाडव्याला नवीन कामांना सुरुवात करून नवीन संकल्प करावा. नवीन वर्ष सुखाचे, समृद्धीचे व आनंदाचे जावो अशी शुभेच्छा व्यक्त करावी. संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी साधारण 4 वाजता गुढीची पूजा करून नमस्कार करावा व गुढी उतरवावी. गुढीपाडव्याला कडुलिंबाचा कोळा पाला वाटून त्यात मिरी, हरभऱ्याची डाळ, ओवा, गूळ, मीठ इत्यादी पदार्थ घालून मिश्रण करून सेवन करावे. उन्हाळ्यात उकाड्याने होणारे उदरविकार दूर करणारे हे औषध आहे. अशा प्रकारे नवीन वर्षाचा पहिला दिवस गुढीपाडवा आनंद वाढवा असे म्हणत अत्यंत आनंदाने पार पाडावा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल थँक्यू, धन्यवाद. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.